हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रॉन्स बिर्याणी। त्याचं साहित्य बघूया। इथे 1.5 वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेत, प्रॉन्स घेतलेत 1 वाटी, कांदा घेतलाय बारीक चिरून, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, तूप घेतलंय, आलं लसूण मिरची कोथिंबीरचं हिरवं वाटप, मीठ, तमालपत्री, हिरव्या मिरच्या 2, मिरी आणि लवंग, हळद, मालवणी मसाला, मिरची पावडर, तेल, गरम मसाला आणि तळलेला कांदा। सुरुवातीला आधी आपण बिर्याणीचा राईस रेडी करून घेऊया। गॅसवर एका बाजूला मी एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं होतं, कारण हा भात आपल्याला वाळून घ्यायचा आहे। तर ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा मीठ घालायचं आहे, जे आपल्याला बिर्याणी राईसला जेवढं लागेल तेवढं अंदाजाने मीठ घालूया। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालूया लवंग आणि मिरी आणि तमालपत्र। हे थोडेसे ड्राय मसाले आपण घालून घेऊया, अख्खे मसाले। त्याने खूप छान मस्त वास येतो राईसला, लवंग, मिरी आणि तमालपत्री। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालूया 2 हिरव्या मिरच्या, त्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही अवॉइड केला तरी चालतील। आणि हे सगळं उकळत आहे, त्याच्यात आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे। तूप तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही 1 चमचा तेल घालायचं आहे, कारण हा असं केल्यामुळे आपलं राईस स्टिकी होत नाही शिजल्यानंतर। आणि आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया हा जो आपण बासमती तांदूळचे धुवून पाणी निथळून ठेवले होते, साधारण 15 ते 20 मिनटं मी ठेवले होते, जास्ती वेळ नाही। हे घालून आता छान आपल्याला हलक्या हाताने हे थोडंसं ढवळून हा आता भात आपण शिजत ठेवूया। आणि दुसऱ्या बाजूला आपण प्रॉन्स मसाला रेडी करून घेऊया। त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी घालून घेते तेल, तमालपत्रीची पानं घातले आणि बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून घेऊया। आता कांदा आपल्याला हा छान ब्राऊन होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर मस्त परतून घ्यायचा आहे। आपल्याला कोलंबीची ग्रेव्ही करून घ्यायची इथे, त्याच्यामुळे कांदा आणि आता त्याच्यानंतर मी घालते टोमॅटो। कांदा ब्राउनिश होत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून मस्त परतूया। जेव्हा आपण चिकन बिर्याणी करतो त्यावेळेला चिकनसाठी जशी ग्रेव्ही तयार करून घेतो त्याच पद्धतीने कोलंबीसाठी घ्यायची। आणि दुसऱ्या बाजूला आपण जो बिर्याणीचा राईस शिजत ठेवलेला तो आपण चेक करू शकतो। हे बघा, आता हा जसा आपल्याला पाहिजे बिर्याणीसाठी त्या पद्धतीने शिजून तयार आहे। खूप शिजवल्यानंतर ते हलक्या हातानेच आता मी हे मिक्स करून घेऊन चेक करते। आणि आता हा मी भात वाळून घेते, वाळून आपल्याला थंड करत ठेवायचा आहे तो भात। आणि आता इथे कांदा टोमॅटो चांगला परतून झाला आहे, त्याच्यामध्ये मीठ घालून घेते, त्याच्यामध्ये ड्राय मसाले घालूया, 1 चमचा हळद, त्याच्यानंतर हा मालवणी मसाला 1 चमचा, मिरची पूड 1 चमचा। आता हे सगळं परतूया। गरम मसाला पण आपण घेतला आहे, पण तो सगळ्यात शेवटी ॲड करूया। तर हे तुम्हाला कसं तिखट आवडतं त्या पद्धतीने मसाले तुम्ही घालायचे ग्रेव्हीमध्ये। आता हे मस्त आपण हा मसाला दिसतोय आपल्याला तो परतून घेऊया। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोची प्युरे पण घालू शकता, तुमच्या चॉईसप्रमाणे। हे छान आता सगळं परतून आपण थोडंसं त्याला तेल सुटेपर्यंत ठेवूया। आणि आपण जो बिर्याणी राईस वाळून घेतला आहे तो तुम्ही बघू शकता। आता मी अशा पद्धतीने हा वाळून घेतला आहे आणि हा थोडासा मी पसरट भांड्यात काढून थंड करत ठेवते, जेणेकरून आपल्याला मग लेअर लावता येतील। आता हे मस्त याला मसाल्याला आपलं तेल सुटल्यावर आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे प्रॉन्स। प्रॉन्सची क्वांटिटी थोडीशी जास्ती ठेवायची आपण इथे बघू शकता। साधारण 1 वाटी 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले आणि तेवढीच मी प्रॉन्स पण घेतले। आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, ह्याचं वाटप तयार करून घेतलं आहे, ज्याला आपण हिरवं वाटप म्हणतो। चिकनसाठी पण बऱ्याच रेसिपींमध्ये आपण हे वाटप वापरतो, अशाच पद्धतीने मी वाटप तयार करून त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे। आणि आता हे सगळं छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, मस्त त्याला वास येतो आहे। आणि आता थोडासा 1 चमचा गरम मसाला घालून घेते मी। आणि आता आपला हा कोलंबी मसाला जो आहे तो रेडी झाला आहे। आता थोडासा हा आपण सुकवून थंड करून घेऊया। आता आपण लेअर लावून घेऊया। सगळी तयारी झाली आहे, आपला राईस थंड झाला आहे, कोळंबी मसाला पण बऱ्यापैकी थंड झाला आहे, कोथिंबीर घेतली आहे, आपण जो तळलेला कांदा घेतला आहे तो, आणि 1 चमचा तूप।
आता लेअर लावण्यासाठी तुम्ही पसरट भांडं घ्या. माझ्याकडे हे स्टीलचं भांडं आहे ते मी घेते. त्याच्यामध्ये सगळ्यात बॉटमला आपल्याला घालायचं आहे कोलंबी मसाला. तो घालून थोडासा पसरवून घेऊया. तर मसाल्याच्या अंदाजाने नंतर आपल्याला जेवढा आपल्याला राईस लागेल तेवढा ॲड करायचा आहे. तर याच्यामध्ये वरती आपण घालून घेऊया जो आपण तळलेला कांदा घेतला आहे तो थोडासा घालूया. त्याने खूप छान फ्लेवर येतो बिर्याणीला. बिर्याणी म्हटली की आपल्याला हा तळलेला कांदा तर घालावा लागतोच, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि याच्यामध्ये घालूया भरपूर कोथिंबीर. आता याच्यानंतर आपण राईस जो आपण करून घेतला आहे बिर्याणी राईस त्याचा लेअर लावून घेऊया. तो हलक्या हाताने आपण व्यवस्थित हे त्याचे ते तांदूळ शिजलेले असतात ते ब्रेक न करता आपण हे पसरून घालायचं आहे. हा थोडासा मी इथे राईस घेतला आहे तो अजूनही तुम्ही हा थंड करू शकता. तुम्हाला जेव्हा संध्याकाळी हे लेअर लावायचे असेल तर एक साधारण 2 ते 3 तास आधी तुम्ही हा राईस शिजवून घेऊन थंड करू शकता. अंदाजानेच आपल्याला हा राईस घालायचा आहे. तुम्हाला जर जास्ती वाटलं तर राईस बाकीचा आपण थोडासा ठेवू शकतो. राईसचा लेअर लावून झाला आहे. आता त्याच्यामध्ये परत आपण घालूया तळलेला कांदा. हा सगळाच मी घालून घेते कारण मी इथे एकच लेअर लावला आहे. तुमच्याकडे जास्ती क्वांटिटी असेल प्रॉन्सची तर तुम्ही 2 लेअर पण इथे लावू शकता. आणि याच्यामध्ये घालूया कोथिंबीर. मी इथे कुठलेही कलर वगैरे ॲड केलेले नाही आहे. तुम्ही जर करत असाल घरी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हवे तर वरती कलर पण वेगवेगळे घालून डेकोरेट करू शकता. आणि सगळ्यात वरती मी घालून घेते तूप. तुम्हाला जर खूप आवडत असेल तर आपण जो कांदा तळून घेतलेला असतो त्याचं तेल उरलेलं असतं तर ते पण तुम्ही घालू शकता त्याच्यावर. आणि आता ह्याच्यावर आपण गच्च झाकण ठेवूया. एक साधारण 15 ते 20 मिनिटं हे छान लो फ्लेमवर दम करत ठेवूया. बघा मस्त प्रॉन्स बिर्याणी रेडी झाली. मी आता सर्व करून घेते. तुम्ही पण अशा पद्धतीची करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की कळवा.